नमस्कार, मी शैलेश नागवेकर. ई सकाळमध्ये आपलं स्वागत आहे. उत्साहाचा दसरा सण नुकताच साजरा झालेला आहे आणि सगळ्यांना तर वेध लागले आहेत ते दिवाळीचे. अगदी त्याचप्रमाणे दसऱ्या दिवशी IPLचा अंतिम सामना झाला आणि आता T20 वर्ल्ड कप स्पर्धा सुरू होणार आहे. वास्तविक ती सुरू झालीच आहे. काल पहिले 2 सलामीचे सामने झालेत, पण ते पात्रता फेरीचे होते. एक चांगला संघ, नावाजलेला संघ बांगलादेशला पराभवाचा धक्का बसलेला आहे. जोरदार सुरुवात झालेली आहे. भारतासाठी म्हटलं ती स्पर्धा सुरू होणार आहे ती रविवारी. अगदी पारंपरिक प्रतिस्पर्धी पाकिस्तान विरुद्धचा सामना आहे. आपला अंतिम सामन्यापेक्षा या पाकिस्तान विरुद्धच्या सामन्याला अतिशय महत्वाचं असते. म्हणजे त्या सामन्याकडे संपूर्ण क्रिकेट विश्वाचं लक्ष केंद्रित झालेलं असते. भारतासाठी ती स्पर्धा रविवारपासून सुरू होणार जरी असली तरी पूर्वतयारी ही आजपासून सुरू होते. जेवढी आपण अंतिम सामना महत्वाचा समजला जातो किंवा मुख्य स्पर्धा समजली जाते तेवढाच पूर्वतयारी ही महत्वाची असते. एक उदाहरण तुम्हाला देतो की आपण फायनल परीक्षेला जातो, वार्षिक परीक्षेला जातो, वार्षिक परीक्षेचा अभ्यास करत असतो, वार्षिक परीक्षा डोळ्यासमोर आलेली असते. त्याच्यावेळेस आपण एक सराव पेपर सोडवत असतो, सराव परीक्षेचा सराव करत असतो. त्या सराव पेपरमध्ये मला किती मार्क मिळाले हे महत्त्वाचं नसतं, पण त्या सराव पेपरमध्ये तुम्ही तो पेपर किती वेळेत सोडवला, तुम्हाला कोणत्या प्रश्नांना अडचणी आल्या, तुम्हाला जे काही अडचणीत टाकणारे जे अभ्यास केलेले नसलेले जे काही प्रश्न असतील ते प्रश्न जर आले तर ते तुम्ही कसे सोडवायचे, हा जसा सराव महत्त्वाचा असतो तसाच सराव हा सराव सामन्यासाठी महत्त्वाचा असतो. आणि दुसरा एक मुद्दा असा महत्त्वाचा येतो की आता आपले खेळाडू IPL मध्ये सगळे खेळलेले आहेत. जे आता टीम इंडियातून खेळणारे प्लेयर आहेत, IPL मधल्या विविध संघातून ते खेळलेले आहेत. पण त्यांना संपूर्ण खेळण्याचा अनुभव आहे. पण तरी सुद्धा ते वेगवेगळ्या पोझिशनला खेळलेले आहेत, एक वेगवेगळ्या रणनीतीने खेळलेले आहेत. तर आता ही टीम इंडिया म्हणून एकत्र खेळणार आहेत. सर्व खेळाडू एकत्र खेळणार असल्यामुळे ही संघरचना महत्वाची ठरणार आहे. ओपनिंगला कोण येणार किंवा सुरुवातीच्या ओव्हर षटकांमध्ये बॉलिंग कोण करणार, स्पिनर कधी बॉलिंग करणार, महत्वाचे खेळाडू डेथ ओव्हरमध्ये कधी बॉलिंग करणार, ही सर्व गणित किंवा ही सर्व पॅली व्यवस्थित बसवणं ही या आता सराव सामन्यातून हे आपल्याला करायचं आहे. म्हणून त्यासाठी हा सराव सामना महत्वाचा आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट यातून एक दुसरी होते की आपल्याला आता हार्दिक पांड्याचा इश्यू हा सोडावा लागणार आहे. ह्याला खेळवायचं की नाही खेळवायचं, हा तंदुरुस्त आहे की नाही, आपली सगळं हे कोडं राहिलेलं आहे. तर त्याच्यामुळे काय होणार आहे, संघाचा जो बॅलन्स असतो तो बिघडणार आहे. एक साधारणतः जर आपण बघितलं गेलं तर 6 फलंदाज म्हणजे त्यामध्ये यष्टीरक्षकही आला आणि 5 गोलंदाज अशी संघरचना असते. आणि 6वा जो एक फलंदाज जो असतो, खेळाडू असतो, तो अष्टपैलू असतो. आता हार्दिक पांड्याला अष्टपैलू म्हणून संघात घेतलेला आहे, पण तो बॉलिंगच करत नाहीये. म्हणून तातडीने अगदी अखेरच्या क्षणी शार्दूल ठाकूरचा समावेश करण्यात आला मुख्य संघामध्ये की कुठेतरी हार्दिक पांड्याचं बॉलिंग करू शकला नाही तर शार्दूल ठाकूर तिथे हे करू शकेल. म्हणून त्यासाठी हा आपल्याला सराव सामना महत्त्वाचा आणि ह्या सर्व गोष्टी आपण सराव सामन्यातून सोडवू शकतो. कोण कुठे खेळणार. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा असा येतो की ओपनिंगला कोण खेळणार, की रोहित शर्माचा साथीदार कोण असणार, ईशान किशन की विराट कोहली की KL राहुल. की आता हे तिघे, ईशान किशन हाही मुंबई इंडियन्स मधून सलामीला खेळलेला आहे, विराट कोहली बंगळुरूमधून सलामीला खेळलेला आहे, KL राहुल तर पंजाबमधून सलामीला करत होता. मग तिघे दावेदार आहेत. तर आपल्याला हा जो अडचण म्हणता येणार नाहीये, पण आपण हा जो मुद्दा जो आहे ह्या आपल्याला सोडवावा लागणार आहे सराव सामन्यातून. त्या दृष्टीने आपल्याला सराव सामना हा महत्वाचा आहे. आणि आणखीन एक गोष्ट महत्वाची असते असं ठरणार आहे की इंग्लंडचे खेळाडू किंवा ऑस्ट्रेलियाचे खेळाडू हे संघ हे आपल्याला गटामध्ये मिळणार नाहीये. गटामध्ये आपण पाकिस्तान, न्यूझीलंड, भारत असा हा गट आहे. हे वेगळ्या गटामध्ये, म्हणजे उदाहरणार्थ उद्या आपण जर सेमीफायनलला गेलो, फायनलला गेलो तर हे संघ आपल्याला तिथे मिळू शकतील. त्याच्यामुळे त्यांच्या बरोबरचा सराव आत्ताच जर झालेला असेल तर केव्हाही चांगलेला आहे. म्हणूनच आपल्याला ह्या सराव सामन्याचं महत्त्व हे मुख्य स्पर्धे एवढंच महत्त्वाचं आहे. अतिशय गांभीर्याने हा सराव सामना आपला घेतला जाईल, खेळला जाईल. आणि त्याच्यामुळे आपण ह्यातून जी तयारी करू, मानसिकता जी आपली जी प्रबळ होईल ती आपल्याला पुढच्या सामन्यातून मिळेल. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये की महेंद्रसिंग धोनी आपल्याला मेंटॉर म्हणून आता या संघाबरोबर आपल्याला जोडला गेलेला आहे. तर आता त्याचं नक्की भूमिका काय असणार आहे, तो नक्की काय करणार, की म्हणजे मुख्य रवी शास्त्री मुख्य प्रशिक्षक तर आहेतच, पण आता महेंद्रसिंग धोनी नक्की काय करणार, तो कुठे त्याचा अनुभव देणार, तो कुठे सल्ले देणार, ह्याही गोष्टी ह्या अंतिम म्हणजे मुख्य स्पर्धा होण्याच्या अगोदर ह्या प्रत्येकाची जबाबदारी जर ही संपूर्ण जर पार पडली झाली, सगळी व्यवस्थित झाली तर आपल्याला याचा फायदा नक्कीच असतो पुढे आपल्याला मुख्य स्पर्धेसाठी होणार आहे. आणि हे 2 सराव सामन्यानंतर आपण थेट जो खेळणार आहोत तो पाकिस्तान विरुद्ध येत्या रविवारी. म्हणून या सराव सामन्यामध्ये
आपण जे काही गोष्टी चांगल्या करू, ज्या काही गोष्टी आपल्याला अडचणीच्या ठरतील किंवा ज्या काही गोष्टी आपल्याला सोडवाव्या लागतील, काही कोडी सोडवावी लागतील, ती कोडी सोडवणं आत्ताच महत्वाचं आहे. म्हणून हा आपल्याला सराव सामना अतिशय महत्वाचा आहे. बघूया आता सराव सामन्यामध्ये काय होतंय, कोण सलामीला खेळतो, कोण मधल्या फळीत खेळतो किंवा हार्दिक पांड्याचं काय होतं, हा सर्वात महत्वाचा मुद्दा या आपल्याला सराव सामन्यातून कळून देईल. एक चांगली तयारी आपल्याला होईल आणि आपण संपूर्ण स्पर्धेत एक चांगली कामगिरी करू अशी आशा आपण बाळगूया. धन्यवाद.